नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. समस्त वीक्षकांक विनंती, कोविडाचे नियम पाळात, मास्क सॅनिटायझर नियमित वापरा, सामाजिक अंतर पाळात. आतपळ्या आयचे मुख्य खबरो. माजी मुख्यमंत्री येडियुरप्पाल्या नातीन केली आत्महत्या, पोलीस तपास सुरू असा. निवडणूक आयोगाखिंच्यान 100पेक्षा जास्त आधार कार्डाची याचिका रद्द. विधान परिषद सदस्याल्या हस्तान सुपारी सोलचे यंत्र रईत समुदायाक हस्तांतर. गोय राज्यात काणकोणच्या तवडकराल्या प्रचारासाठी सुनील हेगडे. रायचूर जिल्हा न्यायाधीशाक अमानत करची कर्नाटक दलित रक्षण वेदिकेची मागणी. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 719 कोरोना पॉझिटिव्ह केसेस, कारवारात 29. आतपळ्या सविस्तर खबरो. माजी मुख्यमंत्री BS येडियुरप्पा हेमगेल्या नातीन केली आत्महत्या, पोलीस तपास सुरू असा. कारवार. माजी मुख्यमंत्री BS येडियुरप्पा हेमगेली नात सौंदर्या वय 30 हेमी गळफास गेल्या स्थितीत संशयास्पद रीतीने मृत झाली घटना आज घडली. सौंदर्यालो घोव आणि कुटुंबान दिल्ली तक्रारीचेर प्रकरण दाखल केला असे हायग्राउंड पोलीस ठाण्यातर्फे कळयला. मृत सौंदर्यालो घोव डॉक्टर नीरज आस्पत्रेत गेल्लो. ड्युटी करून घरा येयला सौंदर्यान दार उघडला. संशय येऊन डॉक्टर नीरजान परिचयाच्या मनशा घेऊन पोलिसाक माहिती देऊन पोलिसा घराकडे हाडले. दार मोडून उघड पळयल्यार सौंदर्या गळफास गेल्या स्थितीत आशिल्ली. मृतदेह भौशिंग आस्पत्रेत दवरला. ही आत्महत्या म्हणून निश्चित झाले तरी त्याचे कारण कितें हेजो तपास पोलीस करते आसात. निवडणूक आयोगाखिंच्यान 100पेक्षा जास्त आधार कार्डाची याचिका रद्द. भटकळ. गेल्या वर्षाच्या जून महिन्यात भटकळात पाकिस्तानची महिलेकडे भारताचे आधार कार्ड आणि मतदार ओळखपत्र मिळाल्यान ह्यापटी निवडणूक आयोगान हजी गंभीर दखल घेऊन मतदार यादीत समावेश करण्यासाठी काटेकोरपणे पालन करचे ताकीद केला. ह्याचो परिणाम उत्तर कन्नड जिल्ह्याच्या भटकळात गेल्या महिन्यात झालेल्या मतदार नोंदणी अभियानात नाव घालून मुखार येयले 100पेक्षा जास्त लोकांनी अर्जी दाखलपत्र बरोबर नासल्या कारणान रद्द केली. गेल्या मतदार नोंदणी अभियानात नवीन 1176 लोकांनी अर्जी केली. ह्या अर्जी भितर 114 लोकांनी अर्जी रद्द केली. 1718 लोकांनी नाव काडसाठी अर्जी केली. या अर्जी भितर 18 लोकांनी अर्जी रद्द केली आणि 761 लोकांनी अर्जी करेक्शन करसाठी दिली. या अर्जी भितर 112 अर्जी रद्द केली. अर्जाबरोबर जोडिल्ली बहुतांश कागदपत्रां नावाच्या फरका लागून तशेंच विविध कारणां लागून रद्द केली अशें निवडणूक आयोगान सांगले. हजी पयले पाकिस्तानी भटकळच्या महिलेबरोबर लग्न जावन नकली पासपोर्ट आणि प्रवासी विजा घेऊन भटकळात वास्तव्य करत आशिल्ले. हेजी दखल घेऊन जिल्हा पोलीस विभाग, केंद्र गुप्तदळ विभाग हेजी माहिती करते असताना पाकिस्तानच्यान भारतात इतर विविध कारणान विजा घेऊन येयल्या 12 लोकांक आणि नकली पासपोर्ट करून भटकळात वास्तव्यात आशिल्ल्या लोकांक शोधून काढले. ह्या सगळ्या कारणां लागून निवडणूक आयोगाखिंच्यान शोध कार्य सुरू असा. नरसिंहा मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंहा मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंहा मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंहा मार्केट, केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. विधान परिषद सदस्य श्री शांताराम सिद्दी हेमगेल हस्तान सुपार सोलचे यंत्र रईत समुदायाक हस्तांतर केले. शिरसी. विधान परिषद सदस्य मान्य शांताराम सिद्दी हेमी शिरसी तालुक्याच्या देवनहळ्ळी, नबार्ड, उत्तर कन्नड, बैज संस्था आणि महागणपती बर्ते जलानयन समिती देवनहळ्ळी, सुरगुप्पा ग्रामस्थाल्या सहयोगान सुपारी सोलचे यंत्र रईत समुदायाक हस्तांतर केले आणि दिवली पेटोवन त्या यंत्राक चालना दिली. या वेळार विमल जैन, नारायण मराठी, श्रीमती मधुमती, पार्वती चनैया, विश्वनाथ दिवेकर, संजय भट, स्वसहाय संघाची महिला आणि इतर मान्यवर हजर आशिल्ले. काणकोणच्या तवडकराल्या प्रचारासाठी सुनील हेगडे. काणकोण मतदारसंघाचे भाजप उमेदवार
रमेश तवडकर हेमगेल्या प्रचारासाठी हलयाल जोयडा मतदारसंघाचे माजी आमदार सुनील हेगडे हेमगेली प्रभारी म्हणून नियुक्ती केला. माजी आमदार सुनील हेगडे जोयडा तालुका भाजप अध्यक्ष संतोष रेडकर हेमी तवडकर हेमका निवडणुकीसाठी काणकोण हिंगा ठाम मांडील असा. त्याक लागून आता काणकोणच्या निवडणुकीत रंगत दिसून येतली. सद्याक हेगडे आनी खंयच्यान तवडकरालो प्रचार जोरान सुरू असा. सार्वजनिकाक विशेष कळवणी. चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत आझाद मैदान ते राष्ट्रीय महामार्गाच्या जोड रस्त्याच्या दोन्ही बाजून प्रत्येक आयतवाराक साते बाजार सुरू करूक चित्ताकुला ग्रामपंचायतीन परवानगी दिला. हेजेन सार्वजनिकाक कारवार बाजारा वयचो वेळ आणि खर्च वाचतलो. सार्वजनिकान आपापली वाहनां व्यवस्थित जाग्यार थांबोवन हो बाजार यशस्वी करूक सहकार करचे अशें चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकाक कळयला. रायचूर जिल्हा न्यायाधीशाक अमानत करची कर्नाटक दलित रक्षण वेदिकेली मागणी. कारवार. रायचूर जिल्हा न्यायालयाच्या आवारात 26 जानेवारीक 73वे गणराज्योत्सव कार्यक्रमात जिल्हा न्यायाधीश श्री मल्लिकार्जुन गौडा हेमी संविधान शिल्पी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेमगेलो थंय आशिल्लो फोटो काडून ध्वजारोहण केले बद्दल कर्नाटक दलित रक्षण वेदिकेन या विशयाचो विरोध व्यक्त केला. न्यायांक हुद्द्याचेर आशिल्ल्यान संविधान शिल्पी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेमगेल फोटोक अपमान करचे बरोबर न्ही, देशाचे संविधान बरयलेलो ह्या रितीन अपमान करचो अक्षम्य अपराध असा. असल्या अपराध्याक ताबडतोब निलंबित करू जाय म्हूण कारवारच्या कर्नाटक दलित रक्षण वेदिकेचे जिल्हा अध्यक्ष श्री एलिशा एकलपाटे हेमगे नेतृत्वात मान्य जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगिलन हेमचे मार्फत कायदो संसदीय व्यवहार आणि शासन रचना मंत्री श्री माधुस्वामी हेमका मनवीपत्र दिला. मान्य न्यायाधीशान संविधानाचो शिष्टाचार पालन करून इतराक मार्ग दाखोव जाय जाल्यार या न्यायाधीशान हे कृत्य करून तेमी संविधान शिल्पीक अपमान केला म्हण जिल्हा न्यायाधीश श्री मल्लिकार्जुन गौडा हेमका सेवेंतल्यान निलंबित करू जाय म्हण मनवीत उल्लेख केला. या वेळार प्रमुख सागर वड्डर, रुस्तम सिद्दी, जाफर, नवीन कुमार व्हाय, कृष्णा वड्डर, केंपया वड्डर हेमी हजर आशिल्ले. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 719 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. कारवारात 29, अंकोला 67, कुमटा 69, होन्नावर 45, भटकळ 20, शिर्शी 76, सिद्धापूर 64, यल्लापूर 77, मुनगुड 135, हळयाळ 103 आणि जोयडा 34 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. तशेंच 679 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 65,659 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. तशेंच 62,130 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 2,727 कोरोना रुग्ण उपचार घेतले असतात. तितून भितर 90 कोरोना रुग्ण हॉस्पिटलात आणि 2,637 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेतले असतात. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात अंकोलात 1 कोरोना रुग्णालय मरण झाले. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 802 कोरोना रुग्णालय मरण झाले असा. हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारा सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिल्ले. उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत झाले पहिलेच हॉटेल अमन इंटरनॅशनल. फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन, आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध. अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, शूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड एसी आणि नॉन एसी रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिल्ले कारवारात एकमेव हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट दियात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.